बघ भावा, तुला मी पहिले बर. ठेवलंय. तुझ्या राणीवर तू एवढा घमंड करू नको. तुला बी माहिती तिची सवय. तुला मिळवण्यासाठी त्याला सोडलं होतं. आता दुसऱ्याला मिळवण्यासाठी तुझ्या बी गांडीवर कधी बी लाद देऊ शकते. हा, म्हणून सतर्क राहा. अगं तिथे ते तर तुझंच अनुभव तू दुसऱ्याला सांगतेस. खूप धन्यवाद हा स्वतःचा अनुभव दुसऱ्याला सांगितल्याबद्दल. तुम्ही खूप छिनाल आहात, ते सगळं जगाला माहीत आहे. शांत बसा, बोकात बोट घाला आणि झोपा. येड झवे. शुभ्याच्या आणि गण्याच्या आईचा दाना, जो मला कमेंट करतो ना त्याच्या आईचा डबल दाना. गण्यानं आणि शुभ्यानं झवला वाढते काकूला चांगला. काकू कशी बोचा दुखला ना, आता झवून गेल्यावर कोण पण शिवा देणारच. गण्या आणि शुभ्याच्या आईचा दाना, त्यांच्या आईचा दाना सोडा हो. त्यांनी भावांनो काय काळजी करू नका. तुमचा दाना फाडला त्यानं त्याचं काय. झवला ना चांगला वाकडा, बगळे शॉट डॉगी शॉट सगळं शॉट काढलं वाटतं आता. येड झवी काकू. पहिला झवायला द्यायचं दुसऱ्या मुलांना, परक्या मुलांना झवायला द्यायचं आणि झवल्यानंतर त्या दुखल्यावर आता त्यांना शोभा द्यायचं, त्यांच्या आईंना शोभा द्यायचं. कसं काय हे शोभतंय का काय लावलंय तुम्ही. झवून घेणार तुम्ही आणि नाव ठेवणार दुसऱ्याला. शुभ्या नावाची आणि विश्ल्या नावाची किती मुलं आहेत, शुभ्या गण्या नावाची. त्यात सगळ्या मुलांना शिव्या जाते त्यांच्या आईला. कळालं का. तोंडात घ्या माझा, घेता का. तुमच्या आईच्या पुचीत भुलला तुमच्या येड झवी काकू. नंतर असली नाटकी चालणार नाही ना काकू. नाही डायरेक्ट तुमच्या तोंडात चोकू देईन मी. तुमच्या आईच्या पुशीत भुलला तुमच्या. त्यांचं सोडा, दुसऱ्यांच्या आईला शेवा बेवा देऊ नका, नाही तुमच्या आईला आम्ही झवतो. हे झवाडी काकू काकू काकू. एक काम करा, पुच्ची ती बिअर घालून घ्या, म्हणजे पुच्ची शांत होईल तुमची. नंतर ना झवायची काळजी लागणार नाही. घाला बिअर घाला, भोका तुमच्या आईचा दाना तुमच्या. किती शिवा देऊ तुम्हाला, जेवढे शिवा देईल तेवढं कमीच वाटते मला. तुमच्या आईचा दाना तुमच्या आई झवाडी.